आपण सगळं जपलेलं आहोत. एकदा दत्तात्रय बाबांचा जय जयकार करा अशी माझी विनंती सगळ्याला. दत्तात्रय महाराज की जय. या मल्लरी साठी तुम्ही आणला होता हत्ती. माझे वडील सुद्धा या संप्रदायात होते. आज पुण्याला गेले, 24-25 वर्षाचा काळ गेला. माझ्या मनात परतीची संकल्पना एक मूर्ती छोटी आपण शेतात बसू, पण आजपर्यंत पूर्ण झाली नाही. आणि बाबाजी गेल्यानंतर हरिभक्त परायण त्यांचे चिरंजीव हे हरिभक्त परायण वारकरी संप्रदाय कीर्तनकार म्हणून ते सेवा करत आहे की नाही. निलेश महाराज ही सेवा करताय. सहस वारकरी संप्रदायाचं या संप्रदाय पटत का नाही त्याला जुम्मेदार आपण आहे. त्यांचा भगवंत सोबत वैर नाही, वैर आपल्या वागणुकीसोबत आहे. आपल्याला पिल्या खाल्ल्याशिवाय व्यासपीठ उभं राहायची सवयच राहिली, मग त्याच्यामुळे त्या लोकांना तिरस्कार वाटतो. आणि जो संप्रदाय वैर असता नाथ बाबा लिहिले असते का ओ वाग्या सो अनुसार पुढे संसार केला. माऊली सारखे, मुक्ताई सारखे, ज्ञानवा सारखे, सोपान काका सारखे रत्न झाले. तसही संसारिक जीवनात असताना दत्तात्रय बाबाचा तो काळ त्यांच्या कुंडी निघून गेला. म्हणून माझ्या दत्तात्रय बाबांना मल्लरी सेवेसाठी आला होता.